नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. फायनली राज्यसेवा पूर्व परीक्षा 2018चा निकाल जाहीर झालेला आहे. त्याचे कट ऑफ मार्क्स आलेले आहेत. ओपनचा जो कट ऑफ आहे हा जनरलसाठी 247 आहे, फिमेल कॅन्डिडेटसाठी आहे 233 आणि स्पोर्ट कॅन्डिडेटसाठी आहे 203 मार्क. एक्सपेक्टेड कट ऑफ होता, कारण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2018 हे जे पेपर होते, पेपर 1 आणि पेपर 2 हे पेपर खूप सोपे काढले होते आणि म्हणून 220 प्लस कट ऑफ जाणार हे तर निश्चितच होतं. आता तो आकडासुद्धा आपल्यासमोर आलेला आहे की जवळपास 247 मार्क हे ओपनच्या जनरल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ लागलेला आहे. म्हणजेच आपण जर विचार केला तर 400 गुणांची ही प्री एक्झाम असते, 400 मार्क्सची एक्झाम असते. यापैकी 250 म्हणजे 62.5% एवढे मार्क्स हे आता पासिंग पर्सेंटेज झालेले आहे. ठीक आहे, म्हणजे जे आयोगाच्या आधीच्या एक्झाम जर तुम्ही बघाल, आधीचे म्हणजेच 3-4 वर्षापूर्वीचं जर ॲनालिसिस घ्याल तर 4 वर्षांपूर्वी 35% मार्क्स जर घेतले, 400 आउट ऑफ 35%, तरी आपली ही प्री एक्झाम पास होत होती. पण आता हा क्रायटेरिया वाढत वाढत अगदी आता 62.5% आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे येणाऱ्या 2019साठी 2020साठी आपण प्रिपरेशन किती चांगल्या पद्धतीने केली पाहिजे किंवा आपल्या अभ्यासाची क्वालिटी किती सुधारली पाहिजे याचा अनुभव या 2 वर्षांपासून विद्यार्थ्यांना आलेलाच आहे आणि याच्यातून आपल्याला भरपूर काही शिकत जायचं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची प्री तर आरामात क्वालिफाय झाली असणार आहे, कारण खूप सोपा पेपर होता. 250 प्लस मार्क्स भरपूर विद्यार्थ्यांना आधीसुद्धा मिळाले होते. पेपरमधले मार्क्स हे ज्यावेळेस आन्सर कीमधून चेक केले होते तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे 250 प्लस स्कोर आले होते. तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक आहे, कारण खरंच तुम्ही डिझर्व करता. आणि आता एक प्री तुमची पास झाली आहे म्हणजे आपल्याला मेन्सच्या तयारीला लागायचं आहे. मेन्सची तयारी खूप छान पद्धतीने करा. ठीक आहे, मी इथं मार्क्स प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगतो एकदा, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की प्रीमध्ये क्वालिफाय होण्यासाठी मिनिमम मार्क्स किती घ्यावे लागतात आणि आपल्याला मार्क्स किती आलेत. ठीक आहे, SC कॅन्डिडेटचा जर विचार केला त्यामध्ये जनरलचा 228, फिमेलचा आहे 219 आणि SC स्पोर्ट्स कॅन्डिडेटचा आहे 176. ST कॅन्डिडेटचा जनरलमध्ये 206, फिमेलसाठी आहे 184 आणि स्पोर्ट्ससाठी आहे 120. DTA मध्ये जनरलचा आहे 246, NTBमध्ये जनरलचा आहे 227, फिमेलचा आहे 219. NTC जनरलचा आहे 247, म्हणजे ओपन एवढाच कट ऑफ NTCचा लागलेला आहे जनरलचा, आणि फिमेलचा आहे 223. अगेन NTDचा जनरलचा 247 आहे आणि फिमेलचा आहे 234. OBCचा जर आपण विचार केला तर OBCचा जनरल आणि फिमेल दोघांचा कट ऑफ हा 247 लागलेला आहे. म्हणजेच ओपनच्या जनरलच्या एवढेच मार्क्स हे OBC वाल्यांना सुद्धा घ्यावे लागतात. ठीक आहे, आणि जे फिजिकली हँडिकॅप जे दिव्यांग विद्यार्थी आहेत तर त्यांना ब्लाइंडनेससाठी किंवा लो विजन या कॅटेगरीमध्ये 219 कट ऑफ लागलेला आहे आणि हिअरिंग इम्पेअरमेंटचा 191 कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, तर हे सगळे कट ऑफ मार्क्स होते. आता फक्त तुम्ही ॲनालिसिस करा, जे विद्यार्थी पास झाले आहेत त्यांनी सुद्धा थोडासा विचार करा की मिनिमम मार्क आपल्याला किती घ्यायचे होते आणि आपल्याला मार्क्स किती आलेत, जेणेकरून आपला मेन्सचं प्रिपरेशन कसं सुरू आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची प्री क्वालिफाय झालेली नाही आहे तर अशांनी काही काळजी करू नका. फक्त एक थोडंसं ओव्हरलुक द्या आणि विचार करा की आपल्याला मार्क्स किती आले आणि प्री पास होण्यासाठी कितपत मार्क्स घ्यावे लागतात. जेवढ्या मार्क्सचा डिफरन्स आहे, समजा मी एक्झाम दिली आणि मला समजा 200 मार्क आलेत आणि मी ओपनचा जनरलचा कॅन्डिडेट आणि 250 मार्क्स घ्यायचे होते. 50 मार्कांचा जो डिफरन्स आहे हा भविष्यामध्ये 75 मार्कांचा होणार आहे किंवा 100 मार्कांचा होणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला आत्ता जेवढे मार्क्स मिळालेत त्यापेक्षा कमीत कमी जो डिफरन्स आला आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी दुप्पट मार्क्स तुम्हाला वाढवायचे आहेत. म्हणजे सध्याचा डिफरन्स जर 50 मार्कांचा असेल तर आपल्याला मार्क्समध्ये इन्क्रीज ही कमीत कमी 100 मार्कांची करायची आहे. ठीक आहे, म्हणजे मला पुढच्या वर्षी 300 मार्क्स मिळाले पाहिजेत तर माझी सीट ही सिक्युअर असणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा कट ऑफ होता. याचं थोडंसं एक आकलन करा आणि तुम्हाला किती मार्क्स मिळालेत याच्यावरती भर देऊन आता आपल्याला अभ्यासाला कशा पद्धतीने तयारी करायची याचा सुद्धा थोडासा विचार करा. आणि बरेचसे विद्यार्थी परीक्षा आल्यानंतर फक्त परीक्षेला 1-2-3 महिने राहिलेले असताना अभ्यासाला सुरुवात करतात. त्यावेळेस सगळं काय अभ्यास करू आणि काय नको अशी अवस्था होते. तर म्हणून एक रिक्वेस्ट आहे की आत्तापासूनच फ्लोमध्ये अभ्यासाला लागा, कारण एक आपल्याकडे चांगला टाईम स्पॅन आहे तो सध्या युटिलाइज करू, चांगला अभ्यास करू.
सध्या मिनिमम तरी 2 तास हे लेक्चर ऐकून अभ्यास करा आणि स्वतःच्या अभ्यासासाठी कमीत कमी 2 तास तरी काढा. म्हणजे दिवसातून 4 तासाचं अभ्यासाचं नियोजन असू द्या, 2 तास विजन स्टडीवरती लेक्चर ऐकण्यामध्ये आणि 2 तास सेल्फ स्टडीसाठी. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर आत्तापासून जर अभ्यास करत राहिला तर तुमचा एक्झाम आल्यानंतर अभ्यासाचा लोड वाढणार नाही आहे आणि हे जे कट ऑफ्स आहेत हे तुम्हाला त्यावेळेस मॅटर करणार नाहीत. ठीक आहे. सध्या आपण विजन स्टडीवरती 2 तासाचं अभ्यासाचं नियोजन करतोय, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण सध्या बेसिक मोडमध्ये आहोत. बेसिक मोडमध्ये आपण स्टेट बोर्ड, NCERT हे सगळ्या गोष्टी कव्हर करू. ऑगस्टपर्यंत आपण बेसिक मोडमध्येच असणार आहे. तर कमीत कमी 2 तास आपल्याला त्यावेळेस अभ्यास ठेवायचाच आहे. ठीक आहे. आणि स्वतःच्या सेल्फ स्टडीमधून 2 तास अभ्यास, असा 4 तासाचा अभ्यास तुमचा इथून होईल. त्यानंतर आपल्याला अभ्यासाचा स्पीड वाढवायचा आहे. लेक्चरचा जो काही ड्युरेशन आहे, आवर्स जे आहेत हे आपल्याला वाढवायचे आहेत. तर म्हणून आत्तापासून अभ्यासाची तयारी ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या महिन्यांमध्ये जे काही सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे, तर या मंथ्समध्ये अभ्यास करताना खूप इंटरेस्टसुद्धा येईल आणि तुमची आकलन क्षमतासुद्धा वाढणार आहे. ठीक आहे. तर इथून तुम्हाला कट ऑफचं ॲनालिसिस झालं असणार आहे आणि सोबतच थोडीशी परिस्थितीची जाणीवसुद्धा आली असेल. तर या सेशनचा तेच एक मुख्य उद्देश होता, तुम्हाला याच गोष्टींची जाणीव करून द्यायची. भेटूया आपल्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.